या दिवसाची आम्ही कितीतरी वर्ष वाट बघत होतो. ते दिवस आता जवळ आलेले आहेत बघा आपले. खूप मजा करायची, एन्जॉय करायचा बाबू बरोबर. नमस्ते. आज आमच्याकडे भरपूर सारे गिफ्ट आलेले आहेत. गिफ्ट म्हणजे कोणी दिलेले नाही आहे आणि आपण मागवलेले आहे. म्हणजे पप्पूने ना हे सारे गिफ्ट आहे ना पप्पूने मागवले आहे. ते पण ताईसाठी, खास ताईसाठी. आता ते तुम्ही बघालच ताईला कसे कसे वापरायचे आहेत ते म्हटलं आधी पहिलीच तयारी करून ठेवलेली बरी ना. मग नंतर अचानक आपण घाई करणार, कारण आपण पण तेव्हा म्हणजे आपण आपल्या याच्यामध्ये असणार कामामध्ये आणि मग मागवायला नाही भेटणार. म्हणून आहे ना सर्व वस्तू असे मागवून घेतलेले आहे. आणि आता काय काय मागवलेत ना ते आधी बघूया आपण. हे सारं एक आहे, हे एक आणि हे बघा हे आपलं मागवलेलं आहे. आता पहिलं आपण ना इथून सुरुवात करूया. हे काय आहे ते पहिलं बघूया. छोटं छोटं गिफ्ट खोलूया. आता गिफ्ट म्हटलं की वाटतं काय कोणीतरी दिलंय की काय, पण असं कोणी दिलेलं नाही आहे. हे सगळं पप्पूनी मागवलेलं आहे आपल्या ताईसाठी. दिल बघा कशी बसली आहे. ही काठ पण आम्ही आहे ना ताईसाठीच मागवलेली आहे. कारण मोठा बेड आहे ना तो वरच्या खोलीत नेलेला आहे आणि इथे खाली काही नव्हतं. हा छोटा दिवाण होता. तो दिवाणावर ताईला कसं झोपायला होणार नाही ना, म्हणून तो आम्ही ही खाट मागवली आहे. ही खाट कशी फोल्डिंग करून आपण नको तेव्हा ठेवू शकतो. पण आता ती दिलने अडवलेली आहे बघा. ती ताई जॉब वरून यायच्या आधी आहे ना ती दिल अशी अडवते जागा. आज ती जागा अडवून बसली आहे. तिला उठ उठ म्हटलं तरी उठणार नाही. पण आता गिफ्ट खोलताना बघूया येते काय. दिल ये बघ. दिल बघते बघ. ये काय आहे बघूया. ये एवढं पॅक करून देतात ना ते खोलायला सुद्धा येत नाही. हे बघूया आपण काय दिलंय ते. आपण आता तुम्हाला आहे ना ताई हे सांगेल काय आहे ते. आता काय मागवलंय आणि कशासाठी मागवलंय ना ते तुम्हाला आता ताई सांगेल. ते लिक्विड डिटर्जंट आहे कपडे धुवायला बाबूचे. हे बाबूचे कपडे धुण्यासाठी आहे का? हा. आणि कसं वापरायचं ते आम्ही नंतर बाबू आल्यावर आम्ही दाखवणारच. हे म्हणजे पहिली आपण तयारी करून ठेवलेली बरी. आता आपण दुसरं बघूया. ते खोलूया नंतर खोलूया पण. हा नंतर आपण हे बघूया. तुम्हाला पण वाटत असेल ना त्याच्यामध्ये काय आहे गिफ्ट मध्ये. हे बघा काय आहे. पॅम्पर्स. हे पॅम्पर्स आहे बाबूसाठी. हे कशाला, हे मम्मी वापरणार तर नाही पण हे कसं जरा तिकडे हॉस्पिटलमध्ये लागतील ना. हॉस्पिटलमध्ये लागतात ना द्यायला पण तिकडे लागतात. मम्मी आता मी तर वापरणार नाही आहे. मी पॅम्पर वापरणार नाही कारण मी माझ्या मुलांना हे कधीच म्हणजे वापरलं नाही. आणि आता माझ्या नातींना सुद्धा मी वापरायला नाही देणार. आजीने चांगले 2-3 साड्या दिलेल्या आहेत त्याचे मी कपडे करणार आणि ते बांधणार. हे कसं जरा बाहेर जायला पण. हे आपण आता कुठे बाहेर गेलो ना फिरायला गेलो तर दवाखान्यात परत त्याला घेऊन जायला लागतो. त्याच्यासाठी हे मागवलेले आहेत. सुरुवातीला हॉस्पिटलमध्ये लागतात द्यायला नर्स लोकांना. हो तेच तेव्हा. हे झालं पॅम्पर. म्हणून ते कमीवाले मागवलेत. 24 आहे त्याच्यात फक्त. 24 आहेत ना. आता आपण तिसरा बॉक्स खोलूया. आता बघूया आपण तिसऱ्या बॉक्स मध्ये काय आहे सांगा. तुम्ही कसं सांगणार ना, मलाच नाही माहितीये. एका बाजूचं लवकर निघतं एका बाजूचं निघतच नाही. हे बघ ह्याच्यात पण बाटलेच आहे. मी तेच विचार करत होती. हे मी 2 मागवलेले. हे 2 मागवले. ते नाही हे डिटर्जंट लिक्विड. ते बोले एकच कसं काय आला ते. हे 2 आहेत. नाही हे डिटर्जंट आहे आणि ती पावडर आहे. ही पावडर आहे ना. बेबी पावडर असते तशी. हे कपडे धुवायचं. ते 2 मागवलेले. हे आपलं आलेलं आहे आता. आता आपण लास्ट बघूया मोठं काय आहे ते. हे वालं काय आहे. भाई घेऊनच बसले पुढ्यात. बरं आहे हलका हलका. हे मला बघायला हे होतं तुझ्या शिमशिम. वा काहीतरी मस्त काय एकदम छान आहे. काय आहे थांब पप्पूला फोन करून विचारू काय. विचार काय आहे ते. नको आधी आपण बघूया.
इथे चैन आहे बघ त्याला. चेन कसा खोलायचं हे बघ कसं? इथे चैन आहे बघ या साईडला. ही चेन आहे. थांब ते कसं आहे बघ ह्याच्या इथे हाय फोटो आहे बघ. हं. खोलायचं कसं आहे ते फोटो आहे. नाही नाही काय आहे ते. काय आहे ते फोटो आहे. आता आपण काढूया. तुम्हाला पण मजा येत असेल ना बघण्यासाठी. हो. काय काय आहे ते, काय आहे, कसं आहे. ती उशी. ही उशी मस्त आहे. उशी बघा किती मस्त आहे. हे कवर ठेवलं पाहिजे ना. हा हा कवर ठेवायचं ते. हो वाव, गादी. उशी गादी आहे ना झोपायची. हाय हा. सॉफ्ट आहे. आणि हे असं मच्छरचं कवर त्याला. कवर मच्छर साठी. दोन्ही येते एकदम. आता त्याच्यामध्ये आहे ना बाबू ठेवला ना, असा बाबू ठेवायचा आणि चेन लावायची. ताई लाव तिकडनं. पकड. बघा बाबू झोपला. बाबू झोपला. आता चालेल tension ना. नाही. वर्षभर तर राहील ना ह्याच्यात? वर्षभराचं आहे ते. होईल ना त्याच्यात. हा. बघितलं ना. अजून दिलनी बघितलं नाही. नाहीतर दिल येणार नाही झोपणार त्याच्यामध्ये. नाही दिल पण शानी आहे आपली. रोज येते ना गिफ्ट फोडताना. पण आज नाही येत आहे ती. आज तिला माहिती आहे बाबूसाठी आहे. आज बाबूसाठी आहे. या दिवसाची आम्ही कितीतरी वर्ष वाट बघत होतो. ते दिवस आता जवळ आलेले आहेत बघा आपले. खूप मजा करायची, एन्जॉय करायचा बाबू बरोबर. 12 ते 15 महिने वर्ष. याच्यामध्ये झोपू शकतो बाबू. असं राहील ना. मी काय म्हटलं माहितीये का बापूला, आता 3-4 महिन्याचं 4-5 महिन्यासाठी नको. मग ते पडून राहणार ना. मग चांगलं म्हटलं 1-2 वर्षाचा होईपर्यंत असा पुरला पाहिजे, असं राहिला पाहिजे. ते बेडवर राहतं का बघू. हा बघ. नाही असं पकडायचं ह्याला. पकड. बेडवर पण राहणार. एकच जागा आहे. काही जागा कमी पडणार. हा या साईडला अशी झोपू शकते. नाही नाही असं काय माहितीये का, हे कुठे पण आपण ठेवू शकतो. त्याच्यावर पडणार. हा नाही मस्त आहे, छान आहे. कलर पण मस्त आहे ना. कलर पण मस्त आहे. हिरवा. टेन्शन नाही. मच्छर चावली काय चावलं, असे पाखरं येतात बारीक बारीक अंगावर. त्याच्यासाठी हे ठीक आहे एकदम व्यवस्थित. बघा आम्ही आधी सोय करून ठेवलेली आहे सगळं व्यवस्थित. अजून आपले 2-3 प्रोडक्ट यायचे आहेत. आता तुम्हाला कसा वाटला ते सांगा. हे त्याला काय बोलतात, हे आहे ना मागवणारा बसलाय गावाला. गावावरून त्याने ऑर्डर देऊन मागवलाय आणि आम्ही त्याचं गिफ्ट पहिलंच फोडून बघितलंय. पण ते बघणं पण जरुरी आहे ना, बरोबर आहे की नाही ते. लगेच ते म्हणजे रिप्लेसला देऊ शकतो ना. आवडलं नाही आवडलं किंवा काहीतरी त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असला तर रिप्लेसला द्यायचं असतं ना. म्हणून आम्ही खोलून बघितलं. पट्टे वरती असे वरती पाहिजे होते ना. गाडीकडनं हे असं हे करायला काय लठेल टांगायला वरती असं झुल्यासारखा. नाही उचलायला असेल. झुला असला तर हे तुटणार ताई झुल्याला. हे असं पकडायला असेल. असं समजलं. आहे ना. हे आतमध्ये मस्त चांगली आहे ना. एकदम मस्त आहे, एकदम छान आहे. उशी पण मस्त आहे. आता तुझा एक फोटो काढायच्या बरोबर. आता त्याचे कलर जरा दिसत आहेत. ते नेट मुळे दिसत नव्हते जरा. होते चांगलं आहे आतमध्ये. एकदम मस्त भारी आहे गादी. आता हे असंच नाही झोपवणार. असंच नाही याच्यावर झोपवायचा. याच्यावरती आपली छोटीशी गोदडी टाकायची. आधी ते हे टाकायचं कवर. ते कवर टाकायचं, त्याच्यावर गोदडी टाकायची आणि त्याच्यावरती अजून एक कपडा टाकायचा कॉटनचा आणि त्याच्यावरती झोपवायचं. मस्त आहे ना. छान आहे ताई. एक फोटो काढ तुझा याच्या बरोबर. काय दुर्वा खाते.
बैल गवत खातोय बैल गवत खाते आहे. कोवळा आहे का ते नाची आहे ती. ये खा खा. चावते कराव. हलू का. आवडलाय. कोवळा आहे ना. आवाज करते होती. हा कोवळा आहे ना. आरामात खा. आरामात. घे खा. आवडला. कोवळा आहे. घे खा. अजून एकदा खा. तो पाण्यात ठेवते. हा एकदा खा. खा. बस झाला. एकदा खा. हाय खायचं आहे. खा एकदा खा. शाबास. कुठून आणलं? वॉकिंगला गेली ना मैदानात. हा तिथून आणला. आणते मी तिला तिथून रोज. एवढा दूर आहे ना. 5 रुपयाचा देतात हारवाले. होय. तेवढा पण नसतो. सुकलेला असतो तो. हा एकदम ताजा ना बाई. तो किती पटापट खाल्ले.